ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಜೈ ಜಿನೇಂದ್ರ. ಜೈನ್ ಸಂದೇಶ್ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ಗೆ ಸ್ವಾಗತ, ಸುಸ್ವಾಗತ. ಕಳೆದ 20 ದಿನಗಳಿಂದ ಅಂದರೆ ಡಿಸೆಂಬರ್ 11ರಿಂದ ಇಡೀ ಭಾರತ ದೇಶಾದ್ಯಂತ ಸಮ್ಮೇತ್ ಸಿಖರ್ಜಿ ಬಚಾವ್ ಆಂದೋಲನ್ ನಡೀತಾ ಬಂದಿದೆ. ಇಂದು ಸಹ ಅಂದರೆ ಜನವರಿ 3 ಮತ್ತು 4ರಂದು ಸಹ ಅನೇಕ ಪ್ರತಿಭಟನೆಗಳು ನಡೆದಿವೆ. ದೇಶಾದ್ಯಂತ ವಿವಿಧ ನಗರಗಳಲ್ಲಿ ನಡೆದಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಪ್ರಮುಖವಾಗಿ ನಿನ್ನೆ ದಿನ ಅಂದರೆ ಜನವರಿ 3ರಂದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ವಾಣಿಜ್ಯ ನಗರ ಅಂತೆ ಹೇಳಬೇಕು, ಕೊಲ್ಲಾಪುರದಲ್ಲಿ ಅತಿ ದೊಡ್ಡವಾದಂಥ ಒಂದು ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಯಿತು. ಈ ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಮಾಜಿ ಸಂಸದರಾದ ಕಲ್ಲಪ್ಪನ ವಾಡೆದಾದ ಮತ್ತು ರಾಜು ಶೆಟ್ಟಿ ಮತ್ತು ಇಚಲಕರಂಜಿ ಶಾಸಕರಾದ ಪ್ರಕಾಶ್ ಅವಾಡೆ ಸೇರಿದಂತೆ ಅನೇಕ ಹಿರಿಯರು ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದರು. ಇಲ್ಲಿನ ಪ್ರತಿಭಟನೆಯ ನೇತೃತ್ವವನ್ನು ಕೊಲ್ಲಾಪುರ ಲಕ್ಷ್ಮೀಸೇನ್ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಅವರು ವಹಿಸಿದ್ದರು. ಅವರ ಜೊತೆಗೆ ನಾಂದಿನಿ ಮಠದ ಜಿನ್ಸೇನ ಭಟ್ಟಾರಕ ಪಟ್ಟಾಚಾರ್ಯ ಸ್ವಾಮೀಜಿ ಇವರೂ ಸಹ ನೇತೃತ್ವವನ್ನು ವಹಿಸಿದರು. ಈ ಇಬ್ಬರು ಭಟ್ಟಾರಕ ಸ್ವಾಮೀಜಿಗಳ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಸಿಖರ್ಜಿ ಬಚಾವ್ ಆಂದೋಲನ್ ಅತ್ಯಂತ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಕೊಲ್ಲಾಪುರದಲ್ಲಿ ನಡೆಯಿತು. ಸುಮಾರು 1 ಲಕ್ಷಕ್ಕೂ ಹೆಚ್ಚು ಜನ ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಯಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದರು. ಈ ಜೈನ ಸಮಾಜದ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ಕಂಡು ಬೇರೆ ಸಮಾಜದವರು ದಂಗಾಗಿದ್ದಾರೆ ಅಂದರೆ ತಪ್ಪಾಗಲಾರದು. ಜೈನ ಸಮಾಜ ಯಾವುದಕ್ಕಾಗಿ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾ ಇದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ತಿಳಿದುಕೊಳ್ಳಲು ಬೇರೆ ಸಮಾಜದವರು ಅತ್ಯಂತ ಉತ್ಸುಕರಾಗಿದ್ದರು ಮತ್ತು ಕೆಲವರನ್ನು ಭೇಟಿಯಾಗಿ ಯಾಕೆ ನೀವು ಈ ರೀತಿ ಹೋರಾಟ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೀರಿ, ಏನು ನಿಮಗೆ ಅನ್ಯಾಯವಾಗಿದೆ ಅಂತ ಕೇಳಿ ಮನವರಿಕೆ ಮಾಡಿಕೊಂಡರು. ಯಾವ ರೀತಿ ಜೈನ ಸಮಾಜದ ಮೇಲೆ ಅನ್ಯಾಯ ಆಗ್ತಾ ಇದೆ ಅಂತೇಳಿ ಅದನ್ನು ಮನವರಿಕೆಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಇಡೀ ಕೊಲ್ಲಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ನಡೆದ ಅತ್ಯಂತ ದೊಡ್ಡ ಪ್ರತಿಭಟನೆ ಎಂಬ ಹೆಗ್ಗಳಿಕೆಗೂ ಸಹ ನಿನ್ನೆಯ ಪ್ರತಿಭಟನೆ ಪಾತ್ರವಾಗಿದೆ. ಈ ರೀತಿ ಪ್ರತಿಭಟನೆ ಹಿಂದೆಂದೂ ನಡೆದಿರಲಿಲ್ಲ. ಜೈನ ಸಮಾಜದ ವತಿಯಿಂದ ನಿನ್ನೆಯ ದಿನ ಒಂದು ಬೃಹತ್ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ನಡೆಸಲಾಗಿದೆ. ಅದರಂತೆ ಇಂದು ಜನವರಿ 4ರಂದು ಮುಂಬೈನಲ್ಲೂ ಸಹ ಒಂದು ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಯಿತು. ಅಲ್ಲಿಯೂ ಸಹ ಲಕ್ಷಾಂತರ ಜನರು ಸೇರಿ ಪ್ರತಿಭಟನೆಯನ್ನು ನಡೆಸಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ಮುಂಬೈನಲ್ಲಿ ಯಾಕೋ ಏನೋ ಅಲ್ಲಿನ ಆಡಳಿತ ಮತ್ತು ಪೊಲೀಸ್ ಇಲಾಖೆ ತನ್ನ ಸಂಯಮವನ್ನು ಕಳೆದುಕೊಂಡಂತೆ ಕಂಡುಬಂದಿದೆ. ಅಲ್ಲಿ ಕೆಲ ಯುವಕರ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆ ಮಾಡಿದ್ದು ಮತ್ತು ಶಾಂತರೀತಿಯಾಗಿ ಹೊಂಟಂತಹ ಮೆರವಣಿಗೆಯನ್ನು ತಡೆ ಹಿಡಿದು ಅವರನ್ನು ದೂಡಿ ನುಕಾಡಿ ಸರಿಸುವುದಲ್ಲದೆ ಕೆಲವು ಯುವಕರನ್ನು ಬಂಧಿಸಲಿಕ್ಕೆ ಮುಂದಾಗಿದ್ದರು. ಅವರ ಮೇಲೆ ಹಲ್ಲೆಯೂ ಸಹ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಇದೊಂದು ಅಮಾನವೀಯ ಘಟನೆ ಅಂತ ಹೇಳ್ಬೋದು. ಶಾಂತಿಯುತವಾಗಿ ಮೆರವಣಿಗೆ ನಡೆಸೋರ ಮೇಲೆ ಇವರು ಈ ರೀತಿ ಹಲ್ಲೆ ಮಾಡೋದು ತಪ್ಪು ಅಂತ ಒಂದು ಜನರ ಅಭಿಪ್ರಾಯವಾಗಿದೆ. ಯಾಕೋ ಈ ಸರ್ಕಾರಗಳು ಜೈನ ಸಮಾಜವನ್ನು ಹೇಗಾದರೂ ಮಾಡಿ ಹತ್ತಿಕ್ಕಿ ಒಂದು ಮೂಲೆಯಲ್ಲಿ ಕುಂಡರಿಸಬೇಕು ಅಂತ ಹೇಳಿ ಏನೋ ಒಂದು ವಿಚಾರಧಾರೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಹೊರಟಂತಿದೆ. ಈ ಬಗ್ಗೆ ಜೈನ ಸಮಾಜ ಜಾಗೃತವಾಗಬೇಕು ಮತ್ತು ಸದಾ ಕ್ರಿಯಾಶೀಲರಾಗಿ ತಮ್ಮ ಸಂಸ್ಕೃತಿಯನ್ನು ಉಳಿಸ್ಕೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಮುಂದೆ ಬರಬೇಕಾಗಿದೆ ಅಂತ ಹೇಳ್ತಾ, ಇನ್ನು ಮುಂದೆ ಬರುವ ದಿನಗಳಲ್ಲಿ ಇನ್ನೂ ಈ ಪ್ರತಿಭಟನೆಗಳ ಕಾವು ಹೆಚ್ಚಾಗಲಿದೆ. ಮುಂದೆ ಯಾವ ರೀತಿ ಪ್ರತಿಭಟನೆಗಳನ್ನ ಕೈಗೊಳ್ಳಬೇಕು, ಹೇಗೆ ಮಾಡಬೇಕು ಅನ್ನೋದನ್ನು ವಿಶ್ವ ಜೈನ ಸಂಘಟನೆ ಶೀಘ್ರವೇ ಪ್ರಕಟಣೆಯನ್ನು ಹೊರಡಿಸಲಿದೆ. ಇದೇ ಜನವರಿ 17ರಂದು ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ಆಯೋಗ ಮತ್ತು ಜಾರ್ಖಂಡ್ ಸರ್ಕಾರದ ಮುಖ್ಯ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳೊಂದಿಗೆ ಒಂದು ಸಭೆಯೂ ಸಹ ನಡೆಯಲಿದೆ. ಈಗಾಗಲೇ ರಾಷ್ಟ್ರೀಯ ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ಆಯೋಗ ಒಂದು ಪತ್ರವನ್ನು ಬರೆದು ಅಲ್ಪಸಂಖ್ಯಾತರ ತೀರ್ಥಕ್ಷೇತ್ರ ಮೇಲೆ ಯಾಕೆ ಅನ್ಯಾಯ ಮಾಡಲಾಗ್ತಾ ಇದೆ, ಅಲ್ಲಿ ಏನು ಘಟನೆಗಳು ನಡೀತಾ ಇದ್ದಾವೆ ಎಂಬ ವಿಸ್ತೃತ ವರದಿಯನ್ನು ಒಪ್ಪಿಸಬೇಕು ಮತ್ತು ಖುದ್ದಾಗಿ ಮುಖ್ಯ ಕಾರ್ಯದರ್ಶಿಗಳೇ ಇದಕ್ಕೆ ಈ ಸಭೆಗೆ ಹಾಜರಾಗಬೇಕಂಥೇಳಿ ಒಂದು ನೋಟಿಸನ್ನು ಸಹ ಜಾರಿ ಮಾಡಿದೆ. ಆ ನೋಟಿಸು ಅವಧಿ 17 ಜನವರಿ ಆಗಿದೆ. ಸೊ 17 ಜನವರಿಯದಂದು ಏನು ತೀರ್ಪು ಬರ್ತದೆ ಅಥವಾ ಏನು ಅಲ್ಲಿ ನಿರ್ಣಯ ಆಗ್ತದೆ ಅನ್ನೋದನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕಾದು ನೋಡಬೇಕಾಗಿದೆ. ಅಲ್ಲಿವರೆಗೆ ಎಲ್ಲರೂ ಸಂಯಮದಿಂದ ಮತ್ತು ಅಹಿಂಸೆಯ ಮಾರ್ಗದಿಂದ ತಮ್ಮ ತಮ್ಮಲ್ಲೇ ಊರಲ್ಲಿ ನಿಗದಿಪಡಿಸಿದ ದಿನದಂದು ಪ್ರತಿಭಟನೆ ನಡೆಸಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ವಿಶ್ವ ಜೈನ ಸಂಘಟನೆ ಕರೆ ನೀಡಿದೆ. ¡Gracias!
चलेगी। भाई और बहनों मंडारे ने आली भाई आली बहन ले गए आज पंगे आज सगळ्यांनी मौन का घेतलंय किती वेळा जर म्हणले मौन मोर्चा मुख मोर्चा पाणी नाकापर्यंत आले दादा लो आता मुख मोर्चा मौन मोर्चा नको आहे आमचा सिद्ध क्षेत्र आमचा अधिकाराचं क्षेत्र आहे आम्ही कुठली भूमी मागत नाही आहे आमच्याकडे भरपूर शक्ती आहे दादा लो आम्ही पैसे उभा करून अनेक क्षेत्र बांधलोय पण सिद्ध क्षेत्र आम्हाला पुन्हा बांधता येत नाही कारण ते शाश्वत सिद्ध क्षेत्र आहे अनादि कालापासून आलेलं आहे आणि आज आम्ही आमचं सिद्ध स्तोत्र सोडणारच नाही तुम्ही भले काय पण घोषणा करत असाल घोषित करत असाल ते तुम्हाला मागे घ्यायला लावल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि आज आम्ही कोल्हापूर सांगली बेळगाव या भागातला सगळे एकत्रित झालोय मला महाराज पायावर जरा पाणी घालतो पाय तापल्यात सगळे श्रावक चप्पल घालून चालल्यात सगळ्यांचे पाय गार आहेत पण तुमचे पाय तापल्यात दादा नुसतं माझं पायच तापलं नाही माझं मस्तक तापलंय कारण माझं भूमी आमच्या जैन समाजाचा भूमी सम्यक स्वीकारची भूमी त्याला आम्ही सोडणार नाही कारण आमचा अनादि काळापासून सम्यक स्वीकारची आमचा आहे आताही आमचा आहे आणि इथून पुढे आमचाच राहील या भावनेचा आम्ही आहे भले तुम्ही सरकार आता मला काही येताना मीडिया स्वामीजी तुम्ही एवढ्या चांगल्या पद्धतीने मोर्चा करताय भारत वर्षामध्ये अनेक ठिकाणी मोर्चा चालू आहे कोणाच्या याच्याविषयी का बोलणार एवढ्या दिवस जर तुम्ही बसला असला अनेक ठिकाणी तुम्ही बिना चपलाचं फिरत असला अरे बाबा आमची सिद्धभूमी आहे आणि आमच्या सिद्धभूमीचा 27 किलोमीटरचा परिसर जैन बांधू 27 किलोमीटरची यात्रा पायी करून बिना चप्पल न घालता त्या क्षेत्राचा पवित्र राखतो जर तुम्ही तुमच्या घरामध्ये कोणता व्यक्ती दारू पित असेल मांस मच्छी खात असेल आणि पवित्र ठिकाणी जर तुम्ही असलं कार्य करत असाल तर तुम्ही स्वतः बसत नाही बाहेरच्या सगळ्या भूमींसाठी तुम्ही लढा देताय आणि आमच्या सिद्ध क्षेत्रावर पोट उचलताय कधीच सण होण्यासारखी गोष्ट नाही क्या बोल रहा था अपने पत्नी को अपन दोनों जाएंगे यदि भीड़ होगी तो कोई दिक्कत नहीं है इस समय शिखर जी के लिए हमारे दोनों का प्राण गया तो चलेगा लेकिन आगे आने वाले समाज को आगे वाले जैन धर्म को समय शिखर जी हमेशा के लिए पुरोहित रहना चाहिए और समय शिखर जी हमेशा अपना ही रहना चाहिए देखो बूढ़ों की भावना है बच्चों की भावना युवाओं की भावना है और यह छोड़ करके जैन छोड़ करके हमारे मुस्लिम बांधव भी यही भावना रखते हैं हिंदू बंधु भी यही भावना रखते हैं सब लोग यही भावना रख रहे हैं अभी सरकार को मौन छोड़ना होगा यदि आप मौन नहीं छोड़ रहे तो आने वाले काल में हम और एक जिले में हमारा मोर्चा निकाल रहे हैं आंदोलन कर रहे हैं और यदि हम लोग आप लोग इसके ऊपर मौन नहीं खोलेंगे तो मैं तो स्वयं तैयार हूँ हमारे स्वामी जी भी स्वयं तैयार है आप सभी लोग भी तैयार रहना ये दिल्ली के सामने लाल किले के सामने हमारा लाल मंदिर है देखो लाल किले का जितना इतिहास है उतना ही हमारे लाल मंदिर का भी इतिहास है पर हम लाल मंदिर के सामने खड़े रहेंगे हमारा सिद्ध भूमि हम लेके नहीं रहेंगे इसी भावना के साथ आज इकट्ठा हुए सभी श्रावकों में यह घोषित करता हूँ कि आप बिल्कुल भी मत समझो कुछ नहीं होने वाला है ये समय शिखर जी हमारा ये हमारा रहने वाला है लेकिन
लेकिन अंतिम सांस तक एक ही भावना रखो भाइयों कि हमारा सुमेर सिकर जी हमारा ही होके रहेगा। और आज मैं शांति सागर महाराज जी के बारे में कह दिया, भविष्य में आज सभी सालों भी देखो हमारे पास पिच्ची है, हम अहिंसक है लेकिन कायर नहीं है, हम अहिंसक है लेकिन कायर नहीं है, हम स्वामी जीओं के हाथ में महाराज माता जीओं के हाथ में पिच्ची है, अहिंसा का रक्षक है। देखिए पिच्छी कब आती है, दीक्षा लेने के बाद आती है। महावीर भगवान ने जब दीक्षा ली थी तब वो अहिंसा के महामेरु हुए थे, लेकिन महावीर भगवान दीक्षा लेने के पहले क्षत्रिय थे, उनके रगों में क्षत्रिय का खून दौड़ता था, हम उनके वंशज है, हम लोगों को सब कुछ चलाना आता है लेकिन हम शांत, इसलिए भगवान महावीर ने अहिंसा का रास्ता दिखाया, हम साधु शांत है लेकिन जब दीक्षा लेने के पहले महावीर भगवान क्षत्रिय थे, उनके वंशज आप लोग हो, आप भी क्षत्रिय हो, आप लोगों के हाथों में ताकत है और समय शिखर जी के लिए आप लड़ सकते हो, ये सबके मन में ज्योति जगाओ और समय शिखर जी बचाओ। आज समय शिखर जी हमारे हाथों से नहीं जाना चाहिए। और धर्म से बनवाकर सरकार को और एक निवेदन देना चाहता हूँ मैं कि आज हमारी जनता उमड़ पड़ी है, दिल्ली में हो, ಸ್ನೇಹಿತರೆ ಜೈನ್ ಸಂದೇಶ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ ಇದು ನಿಮ್ಮ ಚಾನಲ್ ಆಗಿದೆ, ಈ ಚಾನಲ್ನ ವೀಕ್ಷಣೆ ಮಾಡಿ ಮತ್ತು ಸಬ್ಸ್ಕ್ರೈಬ್ ಆಗಿರಿ ಮತ್ತು ಜೈನ್ ಸಂದೇಶ ಯೂಟ್ಯೂಬ್ ಚಾನಲ್ನ ಪ್ರೋತ್ಸಾಹಿಸಬೇಕೆಂದು ವಿನಂತಿ. ಧನ್ಯವಾದಗಳು.